नमस्कार भक्तांनो स्वागत आहे तुमचं मोटिवेशन विथ तनशिव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे असा मंत्र जो फक्त तुम्हाला सात वेळा जप करायचा आहे आणि हो लक्षात ठेवा हा मंत्र पूर्ण सात वेळा जप करायचा आहे म्हणजेच हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे मी एक हजार टक्का गॅरंटी देते जर तुम्ही खऱ्या मनाने हा मंत्र सात वेळा जप केला किंवा एकला तर तुमच्या बजरंगबली सर्व इच्छा न मागताच पूर्ण करेल ज्योतिषशास्त्रानुसार हनुमानजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक मंत्र सांगण्यात आला आहे म्हणतात की हा मंत्र खूप शक्तिशाली आहे या मंत्रात भगवान राम आणि त्यांचे भक्त हनुमानजी यांची स्तुती करण्यात आली आहे बजरंगबली हनुमानाचे नाव घेतल्याने देखील संकट दूर होतात असे म्हणतात केवळ शनिवार किंवा मंगळवारच नाही तर आठवड्यातील सातही दिवस हनुमानजीचे नामस्मरण केले आणि स्मरण केले तर प्रत्येक कामातले अडथळे दूर होण्यास सुरुवात होते असे मानले जाते की बजरंगबलीचे खऱ्या मनाने आणि पूर्ण भक्तीने स्मरण केल्यास देव भक्तांचे सर्व दुःख दूर करतात शास्त्रात असे अनेक मंत्र आणि तंत्र सांगितले गेले आहेत ज्याचा वापर करून बजरंग सहज प्रसन्न होऊ शकतात तुलसीदासांनी रचलेल्या रामचरित मानसमध्ये अनेक मंत्राचा वापर चौपाईच्या स्वरूपात करण्यात आला आहे या मंत्रात तीन श्लोक आहेत ज्यामध्ये भगवंताची आराधना करताना त्याच्या अपार अखंड भक्तींची मागणी करण्यात आली आहे चला जाणून घेऊया मंत्राविषयी या अगोदर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच्या बेलवर प्रेस करून ऑलवर सुद्धा प्रेस जेने करून घ्या जेणेकरून तुम्हाला पुढच्या मंत्राचा व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील व्हिडिओ जर आवडेल तर व्हिडिओला लाईक करा कमेंट्समध्ये जय बजरंग बली की लिहायला विसरू नका चला मग जाणून घेऊया या मंत्राविषयी शांत शाश्वत प्रमेय मन गिर्वाण शांतीप्रद ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभुम रामाख्य जगदीश्वर करुणाकर हरिवन्देः करुणाकरघुवर भूपालचूडामणि नास्पृहारघुपते हृदये स्मदीये सत्य वदामि च भवानखिलान्तरात्मा भक्तिप्रयच्छरगुपुङ्गव निर्भरा मे कामादिदोषरहित कुरु मानस च अतुलितबलधामं हेमशैलाभदेह दनुजवनकृशानु ज्ञानिनां ग्रगण्यं सकलगुणानिधानम् वानरानामधीश रघुपतिप्रियभक्तः वातजात नमामि प्रमेयमनग निर्वान्न शान्तिप्रदः ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभूम रामाख्य जगदीश्वर हरिवन्देह करुणाकरघुवर भूपालचूडामणि रघुपते हृदये स्मदीये सत्य वदामि च भवानखिलान्तरात्मा प्रयच्छ रघुपुङ्गव निर्भरामे कामादिदोषरहित मानस च अतुलितबलधामं हेमशैलाभदेह दनुजवनकृशानीनाम ग्रगण्यं सकलगुणानिधानं वानराणामधीश रघुपतिप्रियभक्तः वातजात नमामि शान्तशाश्वतमप्रमेयमनग निर्वाणशान्तिप्रदः ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभूम रामाख्य जगदीश्वर सुरगुरुमायामनुष हरिवन्देः करुणाकरघुवर भूपालचूडामणि नास्पृहारघुपते हृदये स्मदीये सत्यवदामी च भवानखिलान्तरात्मा भक्तिप्रयच्छरगुपुंगव निर्भरा मे कामादिदोषरहित कुरुमानस च अतुलितबलधाम हेमशैलाभदेह दनुजवनकृशानी नाम ग्रगण्यं वानरानामधीश रघुपतिप्रियभक्तः पातजात नमामि शान्तशाश्वतमप्रमेयमनग निर्वान्नशान्तिप्रद ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभुमा रामाख्य सुरगुरुमायामनुष हरिवन्देः करुणाकरघुवर भूपालचूडामणी नान्यास्पृहारगुपते हृदयेस्मदीये सत्य सत्यवदामि च भवानखिलान्तरात्मा भक्तिप्रयच्छ रघुपुम्भव निर्भरामि कामादिदोषरहित कुरु मानस च अतुलितबलधाम हेमशैलाभदेह दनुजवनकृशानु ज्ञानिनाम सकलगुनानिधानं सकलगुणानिधानं वानराणामधीश रघुपतिप्रियभक्तः वात नमामि शान्तशाश्वतमप्रमेयमनग निर्वान्नशान्तिप्रदः ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभूम करुणाकर सुरगुरुमायामनुष हरिवन्देः करुणाकरघुवर भूपालचूडामणि नास्पृहारघुपते हृदये स्मदीये सत्यवदामि च भवानखिलान्तरात्मा भक्तिप्रयच्छरगुपुङ्गव निर्भरा मे कामादिदोषरहित कुरु मानस च अतुलितबलधाम हेम शैलाभदेह दनुजवनकृशानी नाम ग्रगण सकलगुणानिधानं वानरानामधीश रघुपतिप्रियभक्तः वातजात नमामि शान्तशाश्वतमप्रमेयमनग निर्वान् शान्तिप्रदः ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभुमा रामाख्य जगदीश्वर सुरगुरुमायामनुष हरिवन्देः करुणाकरघुवर भूपालचूडामणि नास्पृहारघुपते हृदये स्मदीये सत्य वदामि च भवानखिलान्तरात्मा भक्तिप्रयच्छ रघुपुङ्गव निर्भरा कामादिदोषरहित कुरुमानस च अतुलितबलधामं हेमशैलाभदेह दनुजवनकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणानिधानं वानराणामधीश रघुपतिप्रियभक्तः वात चात शान्तशाश्वतमप्रमेयमनग निर्वाह्णशान्तिप्रदः ब्रह्मा शम्भुफनीन्द्र सेव्यमनीष वेदान्तवेद्यः विभूम रामाख्य जगदीश्वर सुरगुरु मायामनुष हरिवन्देः करुणाकरघुवर भूपालचूडामणि स्पृहारगुपते हृदये स्मदीये सत्य वदामि च भवानखिलान्तरात्मा भक्तिप्रयच्छरगुपुङ्गव निर्भरामि कामादिदोषरहित कुरुमानस च अतुलितबलधाम हेमशैलाभदेह दनुजवनकृशान ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणानिधानं वानराणामधीश रघुपतिप्रियभक्तः वातजात नमामि